भी होगा वहाँ भी होगा अब तो मेरा ही जलवा। भी होगा वहाँ भी होगा अब तो मेरा ही जलवा। स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या YouTube चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे rscreation। तर आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे मित्रांनो, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। तर आपण आज व्हिडिओमध्ये वापरलेली बीटमार्क आणि शेकी प्रीसेट याची लिंक आहे ती तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल। त्यातून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलर्ट मोशनमध्ये। तसेच आपण व्हिडिओमध्ये वापरलेले जे मटेरियल आहे याची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल, त्यातून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता स्टेटसमध्ये। तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, तर तुमचा जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करा। जय श्रीराम मित्रांनो, तर सगळ्यात पहिल्यांदा कॅपकोड ओपन करण्यासाठी आपल्याला VPN ची गरज लागणार आहे। त्यासाठी प्ले स्टोरवरून सिक्युअर VPN तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इथे शो केलेला आहे। तो VPN तुम्ही प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला सिक्युअर VPN वर क्लिक करायचं आहे। तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे। तर सिंपली या VPN ला कनेक्ट करून इथून बॅक निघून कॅपकोड ओपन करून घ्यायचा आहे। तर कॅपकोड ओपन करून घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपला आजच्या स्टेटसचं मटेरियल आहे ते ओपन करून घ्यायचं आहे। तो ओपन करून घेतल्यानंतर मटेरियलमधील जो मॉडेल इमेज दिला आहे तो सिंपली इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। तर आता हा इमेज आहे मी इथं डेमोसाठी यूज केला आहे। इथं तुम्ही कोणता इमेज यूज करून हा स्टेटस आहे तो क्रिएट करू शकता। तर इमेज ॲड करून घेतल्यानंतर खालील ऑप्शन स्क्रोल करत रेशो ऑप्शनवर क्लिक करून सेकंड रेशो म्हणजेच 9.16 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर इमेज लेअरला क्लिक करू, इथं अशा प्रकारे इमेज आहे ती दोन बोटाच्या साह्याने इथं सेट करून घ्यायचे, साईज कमी जास्त करून। त्यानंतर सेट केल्यानंतर इमेज लेअरच्याच खाली ॲडिओ लेअर तुम्हाला दिसून येते। सिम्पली त्या ॲडिओ लेअरच्या क्लिक करून साऊंड लेअरवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर फाईलवर जायचं आहे आणि एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ याच्यावर क्लिक करून इथं आपला आजचं मटेरियल आहे ते सिम्पली इथं आपल्याला काय करायचं आहे, मटेरियल ओपन करून घ्यायचं आहे। तो ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आजच्या जे सॉन्ग आहे ते व्हिडिओच्या मार्फत दिलेलं आहे, तो व्हिडिओ सिम्पली इथं आपल्याला ॲड करायचा आहे। तर ॲड केल्यानंतर एक नंबरला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सॉन्ग येऊन जाईल। ते सिम्पली सॉन्ग इथं आपल्याला ॲड करून टाकायचं आहे आणि ॲड करून घेतल्यानंतर जेवढी सॉन्गची लेंथ आहे तेवढीच इमेज लेअरची करून उरलेला भाग स्प्लिट करून इथं आपल्याला डिलीट करून टाकायचं अशा प्रकारे। आणि सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगला येऊन इमेज लेअरला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे बघू शकता इथं तुम्हाला बीटमार्क दिलेले आहेत। आता हे बीटमार्क तुम्हाला व्हिडिओ करताना दिसून येणार नाहीत, फक्त तुम्हाला इथंच दिसून येत आहेत। हे बीटमार्क आपण ह्यासाठी दिलेले आहेत, ज्या ठिकाणी बीटमार्क करायचं आहे त्या बीटमार्कचं एक्झॅक्टली टाईम कळावं यासाठी तुम्हाला दिलेलं आहे। व्हिडिओ करताना तुम्हाला हे बीटमार्क दिसून येणार नाहीत। तर सिम्पली याचं टायमिंग कायसाठी सगळ्यात पहिला बीट 0.2 सेकंदाला इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर 0.3 सेकंदाला एकदा कट करून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे 0.4, त्यानंतर 0.4, अशाच प्रकारे बघू शकता 0.5, त्यानंतर 0.6, 0.7, त्यानंतर बघू शकता 0.8, अशाच प्रकारे 0.9 झाल्यानंतर इथं बघू शकता आपण 0.11, अशा प्रकारे बघू शकता की 11ला इथं आपल्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, 12ला एकदा स्प्लिट करायचं आहे। त्यानंतर 14ला आणि लास्ट आहे तो इथं आपल्याला बघू शकता 15ला इथं स्प्लिट करायचं आहे। म्हणजे आपले इथं बीटमार्क पूर्ण झालेले आहेत। आता या प्रत्येक बीटमार्कला इफेक्ट देण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पहिली लेअर इथं आपल्याला इमेज लेअरची सिलेक्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर बॅक निघून इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे। तर व्हिडिओ इफेक्टवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला 2 मिनिटं वाट बघायची इफेक्ट लोड होण्यासाठी। इफेक्ट लोड झाल्यानंतर इथं आपल्याला सेकंड ऑप्शन म्हणजेच ओपनिंग अँड क्लोजिंगवर क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला 4th नंबरचा डायमंड झूम हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे। तर याची लेंथ इथे आपली इथं पहिल्या इमेज लेअरपर्यंतच वाढवून घ्यायची आहे। त्यानंतर या चालू होणाऱ्या चारही इमेज लेअरला म्हणजे स्मॉल लेअर इथं बघू शकताय। तर या प्रत्येक इमेज लेअरला इफेक्ट देण्यासाठी थोडीशी इथं आपल्याला साईज वाढवून घ्यायची अशा प्रकारे 2 बोटाने। त्यानंतर पहिली इमेज लेअर सिलेक्ट करून ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे। आता ॲनिमेशनवर क्लिक केल्यानंतर कॉम्बोवर क्लिक करायचं आहे आणि कॉम्बोमधील ऑप्शन स्क्रोल करत सगळ्यात पहिल्यांदा तिथं आपल्याला काय करायचं आहे, पेंडुलम हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे। त्यानंतर सेकंड नंबरच्या इमेज लेअरला परत एकदा ॲनिमेशनवर क्लिक करून कॉम्बोमध्ये यायचं आहे आणि कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथं आपला पेंडुलम हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली अप्लाय करून घ्यायचा आहे। त्यानंतर थर्ड इमेज लेअरला परत एकदा इथं आपल्याला कॉम्बोमध्येच यायचं आहे
आणि इथं आपल्याला पेंडुलम 1 परत एकदा इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर 4th नंबरच्या इमेज लेअरला परत एकदा इथं आपल्याला ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं आपल्याला फक्त इथं काय करायचं लेआउट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर लेआउट हा इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर ही जी 4th नंबरची इमेज लेअर आहे ती परत एकदा सिलेक्ट करून इथं आपल्याला खालील ऑप्शन स्क्रोल करत ॲडजस्टवर क्लिक करून सर्क्युलेशन आहे तर इथं आपल्याला -50 करून टाकायचं आहे. म्हणजे याचा आपल्याला ओव्हरऑल लुक अशा प्रकारे दिसून येणार आहे बघू शकताय. तर सिम्पली हे चारही इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर सिम्पली आपली आधीची जी साईज आहे ती लेअरला घेण्यासाठी सिम्पली इथून आपल्याला बॅक निघून यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली जी ओरिजिनल साईज आहे ती येऊन गेलेली आहे. तर सिम्पली या इमेज लेअरनंतर ही 4th नंबर म्हणजे पहिली लेअर आहे ती सिलेक्ट करून इथून आपल्याला बॅक निघून इफेक्टवर जायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टवर क्लिक करून इथं आपल्याला 2 मिनटं वाट बघायची इफेक्ट लोड होण्यासाठी. त्यानंतर या ऑप्शनमध्ये स्क्रोल करत इथं आपल्याला ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर इथं आपल्याला टोटेम फ्लेम हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली इथं अप्लाय करायचा आहे. त्यासाठी इथं इफेक्ट लोड होताना दिसून येत आहेत. तर अशा प्रकारे जो टोटेम फ्लेम हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली पहिल्या लेअरला या अप्लाय करून घ्यायचा आहे आणि याची लेंथ आहे ती इथपर्यंतच वाढवून या समोरील इमेज लेअर सिलेक्ट करून इथून आपल्याला बॅक निघून यायचं. त्यानंतर परत एकदा इमेज लेअरला अशा प्रकारे सिलेक्ट करून ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिला जो फॅरामेंट इफेक्ट आहे आपल्याला 1.1 सेकंदमध्ये अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यासमोरील इमेज लेअर सिलेक्ट करून इथं आपल्याला काय करायचं आहे बॅक निघून परत एकदा व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करून यामधील नाईट क्लब या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर नाईट क्लबमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला 2nd नंबरचा स्प्लिट फ्लिकर हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली अप्लाय करून याची जी लेंथ आहे ती इथपर्यंतच वाढवून या समोरील इमेज लेअर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक निघून परत एकदा व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करून या ऑप्शनमध्ये स्प्लिट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे स्प्लिट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर यामधील 3 मिरर जे इफेक्ट आहे इथं आपल्याला अशा प्रकारे सेट करून इथं आपल्याला वर्टिकल आहे ते 47 आणि फिल्टर आहे 0 करून टाकायचं आहे. त्यानंतर याची जी लेंथ आहे इफेक्टची ती इथपर्यंत ठेवून इमेज लेअर सिलेक्ट करून इथं आपल्याला इमेज लेअर आहे ती थोडीशी लहान करून इथं आपल्याला सेट करून घ्यायचे बघू शकता अशा प्रकारे. तर इथं आपल्याला इमेज लेअर सेट झाल्यानंतर त्यानंतर यासमोरील इमेज लेअर सिलेक्ट करून सिम्पली इथून आपल्याला बॅक निघून यायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टवर क्लिक करून इथं आपल्याला क्लोनवर क्लिक करायचं आहे. तर क्लोनवर केल्यानंतर सगळ्यात पहिला जो इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ आहे ती इथपर्यंतच वाढवून यासमोरील इमेज लेअर सिलेक्ट करून इथं आपल्याला बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. आता बॉडी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर या ऑप्शनमध्ये स्क्रोल करत इथं आपल्याला काय करायचं आहे रेट्रो हा जो ऑप्शन आहे तो सिम्पली इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर सिलेक्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे स्क्रोल करत इथं आपलं रोलिंग फिल्म हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ इथपर्यंतच वाढून यासमोरील इमेज लेअर सिलेक्ट करून इथून आपल्याला बॅक निघून यायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टवर क्लिक करून इथं आपलं हेलोजन ह्या 4th नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला याची लेंथ इथंच ठेवून यासमोरील म्हणजेच 2nd लास्ट इमेज लेअर सिलेक्ट करून परत एकदा बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. आणि बॉडी इफेक्टमधील इथं आपल्याला काय करायचं आहे परत एकदा ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर इथं आपल्याला स्क्रोल करत सिम्पली इथं आपला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. डेव्हिल विंग्स अशा प्रकारे जो इफेक्ट दिसतोय तो सिम्पली अप्लाय करून घ्यायचा. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ इथपर्यंतच वाढवून इथं आपल्याला लास्टचा इमेज लेअर सिलेक्ट करून इथं आपल्याला काय करायचं आहे परत एकदा बॅक निघून यायचं आहे. परत एकदा व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करून इथं आपल्याला काय करायचं लेन्सवर यायचं आहे आणि लेन्सवर आल्यानंतर जो वुबल अशा प्रकारे 2nd नंबरचा इफेक्ट आहे अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं आपले इफेक्ट आहेत ते अप्लाय झालेले आहेत. आता सिम्पली स्टार्टिंगला येऊन हे जे स्टार्टिंगचे 4 इथं अशा प्रकारे जे ऑप्शन दिसत आहेत ते सोडून जो 5th नंबरचा अशा प्रकारे बघू शकताय इथं ऑप्शन दिसून येतोय तो सिम्पली इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला 2 बघू शकता तुम्ही कुठल्या ऑप्शनला आपण इफेक्ट दिलेला आहे. 2 इमेज लेअरच्या मध्ये एक ऑप्शन दिसतोय व्हाईट कलरचा त्या ऑप्शनला क्लिक करून कॅमेरा ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला इथं पुल इन 2 हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली पूर्ण स्टेटसला आहे तो अप्लाय करायचा आहे. पुल इन 2 हा जो इफेक्ट आहे या ऑप्शनला अप्लाय करून घेतल्यानंतर याचं युनिक असं कॉम्बिनेशन तुम्हाला इथं दिसून येणार आहे आणि आपल्याला स्टेटसला आहे तो युनिक असं लुक या इफेक्टनं इथं येऊन जाणार आहे. तर सिम्पली अशा प्रकारे पुल इन 2 हा जो इफेक्ट आहे तो पूर्ण स्टेटसला या ऑप्शनला अप्लाय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अप्लाय करून घेतल्यानंतर काय करायचं स्टार्टिंगला येऊन इथं आपल्याला परत एकदा ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरले करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं इथं आपलं जे मटेरियल आहे
ते ओपन करून मटेरियलमधील PNG दिलेला आहे तो सिम्पली इथं आपल्याला ॲड करून अशा प्रकारे वरती सेट करून घ्यायचा आहे. आणि सेट करून घेतल्यानंतर याची सेटिंग आहे ती म्हणजेच लेंथ आहे ती शेवटच्या बीटमार्कपर्यंत वाढवून इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण जे अशा प्रकारे मिरर दिलेला आहे म्हणजे मिरर इफेक्ट जे दिलेला आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक निघून इथं आपल्याला PNG चालू करायचे म्हणजे ॲड केल्यानंतर इथं आपल्याला जिथं मिरर इफेक्ट दिलेला आहे तिथं मिरर आपल्याला PNG आहे ती 2 भागात कट करून टाकायचे. त्यानंतर काय करायचं आहे, मिररचा जो कट झालेला भाग आहे तो सिम्पली त्याची साईज स्मॉल करून अशा प्रकारे सेट करून टाकायचा आहे. आणि सेट झाल्यानंतर याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. तर आपला स्टेटस आहे तो इथं क्रिएट झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी वरती ॲरो चिन्ह एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा स्टेटस आहे तो HD मध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.